नमस्कार. चनकट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आज कुरुम कुरुम लागणारे कांदा पोहे. तर याचे साहित्य पाहूया आपण. भिजवलेले पोहे, कच्चे पोहे अर्धी वाटी, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, मीठ, मिरची, जिरे, मोहरी, हळद आणि तेल. चला तर पाहूया आपण. कढई ठेवली, याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. बघा तर तेल तापलंय का पाहूया. तेल गरम झालं आहे. चला आपण मगाशी कच्चे पोहे घेतले होते ते तळून घेणार आहे. बघा असे मस्त असे तळले गेले पाहिजेत. चला मस्तपैकी भाजलेत, आपण हे काढून घेऊयात. आपण ते पोहे काढल्यानंतर यात मीठ टाकणार आहोत. भिजवून घेतलेले पोहे त्याच्यामध्ये पण मीठ टाकून घ्यायचे. चला आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. मगाशी 1 वाटी तेल होते ते आपण काढून घेतलं आहे. आपल्याला जेवढं लागणार तेवढंच ठेवलं आहे. बघा तर कांदा भाजून घेऊया आपण. त्याच्यात आता आपण मिरची टाकून घेऊयात. हे दोन्ही मिक्स करून छान असं परतवून घेऊया. छान भाजून घेऊया. बघा तर आता आपण जिरे, मोहरी, हळद, कढीपत्ता हे मिक्स करून घेऊया आपण सगळं. हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेले पोहे टाकणार आहोत. त्यात आधीच मीठ टाकले त्यामुळे आता टाकायचं नाही. मस्तपैकी हे परतून घेऊयात. आता सगळं मिक्स होईल एवढं मस्तपैकी परतून घ्यायचं. बघा तर छान पोहे परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ऍड केली आहे. हे पण जरा हलवून घेऊयात आपण. बघा आपले पोहे तयार झाले आहेत. बघा मस्त सुटसुटीत पोहे झाले. आपण आता हे काढून घेऊयात. बघा मस्त असे पोहे झाले, सुट्टे असे मऊ पोहे आपण सर्व काढून घेतोय. याच्यामध्ये आपण मग अशी कच्चे पोहे तळून घेतले होते हे टाकून घेऊयात मस्तपैकी. हे टाकल्यानंतर ना मस्तपैकी कुरुम कुरुम पोहे लागतात. ह्याच्यावर आपण आता कोथिंबीर चिरलेली टाकून घेणार आहोत. बघा तर याच्यात लिंबू. धन्यवाद.